साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। शेतीकडे केवळ व्यवसाय म्हणून नाही तर प्रयोग आणि नवकल्पनांच्या माध्यमातून पाहणाऱ्या सिंधुदुर्गच्या शेतकऱ्याचा राज्यस्तरावर गौरव झालाय। झाराप गावचे प्रगतशील शेतकरी शरद गणपत धुरी यांना राज्य शासनाचा प्रतिष्ठेचा वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार जाहीर झालाय। आधुनिक शेती, सातत्यपूर्ण प्रयोग आणि कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाची शासनानं दखल घेतली आहे। तसेच कोरोना काळात सिंधुदुर्ग लाईव्हनं अर्थात कोकण साद लाईव्हनं आयोजित केलेल्या कृषी संवाद कार्यक्रमाचे ते ब्रँड अँबॅसेडर देखील होते। कृषी दिनी त्यांना या पुरस्कारानं गौरविण्यात येणार आहे। झाराप गावचे शेतकरी शरद धुरी यांनी आपल्या कष्ट, जिद्द आणि प्रयोगशीलतेच्या जोरावर शेतीमध्ये वेगळी ओळख निर्माण केली आहे। पारंपरिक शेतीसोबत आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा वापर करत त्यांनी उत्पादन वाढ, दर्जेदार पीक व्यवस्थापन आणि शाश्वत शेतीचं उदाहरण राज्यासमोर ठेवलंय। त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत राज्य शासनानं त्यांना वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार जाहीर केलाय। हा सन्मान केवळ शरद धुरी यांचा नसून संपूर्ण झाराप गाव आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अभिमानाचा क्षण असल्याचं मानलं जात आहे। यापूर्वीही शरद धुरी यांना राज्यस्तरीय पीक स्पर्धेतील पुरस्कार, वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार, प्रगतशील शेतकरी पुरस्कार तसेच राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर अर्थात RCF कंपनीतर्फे देण्यात आलेल्या पुरस्कारांनी गौरविण्यात आले। विशेष म्हणजे कोरोना काळात सिंधुदुर्ग लाईव्ह अर्थात कोकण साद लाईव्हनं आयोजित केलेल्या कृषी संवाद कार्यक्रमाचे शरद धुरी हे ब्रँड अँबॅसेडर होते। या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांपर्यंत आधुनिक शेतीची माहिती पोहोचवण्याचं देखील काम केलंय। झाराप ग्रामपंचायतीच्या सरपंच दक्षता मेस्त्री यांनी शरद धुरी यांचं अभिनंदन करत हा सन्मान संपूर्ण गावासाठी अभिमानाचा क्षण असल्याचं म्हटलंय। त्यांच्या कार्यातून अनेक शेतकऱ्यांना प्रेरणा मिळेल अशी भावना देखील व्यक्त केली आहे। कष्ट, जिद्द आणि आधुनिक विचारांच्या जोरावर शेतीत यश मिळवणाऱ्या शरद धुरी यांच्या कार्यानं पुन्हा एकदा सिद्ध केलंय की शेती क्षेत्रातही नवनवीन प्रयोग आणि मेहनतीच्या जोरावर मोठी भरारी घेता येते। झारापच्या या कृषी योद्ध्याला मानाचा सलाम।